नागपूर विद्यापीठातल्या खंडणी प्रकरणी एसआयटी नेमण्याची मागणी करण्यात आलेली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना त्याबाबतचं पत्र पाठवलंय. लैंगिक छळाची तक्रार आहे अशी भीती दाखवून नागपूर विद्यापीठाच्या 7 प्राध्यापकांकडून खंडणी वसूल केल्याचं प्रकरण उघडकीस आलं होतं. याच विद्यापीठातल्या जनसंवाद विभागातील डॉक्टर धर्मेश धनवकर यांना ही भीती दाखवत 15,50,000 रुपये वसूल केल्याचा आरोप आहे. त्यामुळे नीलम गोऱ्हे यांनी धनवकरच्या निलंबनाची मागणी केली आहे. तर 7 प्राध्यापकांनी काही चूक केली नव्हती तर मग खंडणी का दिली याचा तपासही करण्याची मागणी त्यांनी केली आहे. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24.